या गटाला आयोगाकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आणि मशाल चिन्ह देण्यात आले, तर शिंदे गटाला आयोगाकडून बाळासाहेबांची शिवसेना हे नाव देण्यात आलं असून ढाल तलवार हे चिन्ह देण्यात आलंय. पालघर साधू हत्याकांड प्रकरणाचा तपास सीबीआय कडे वर्ग करण्यास महाराष्ट्र सरकारने परवानगी दिली आहे. या प्रकरणाचा तपास हस्तांतरण करण्यास काही हरकत नसल्याचं शपथपत्र महाराष्ट्र सरकारकडून सर्वोच्च न्यायालयात आज सादर करण्यात आलंय. तसेच जे लोक भूमिपुत्र सरदार वल्लभभाई पटेल यांचा सन्मान करत नाहीत त्यांच्यासाठी गुजरातमध्ये कोणतीही जागा नाही अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर टीकास्त्र सोडले. यासह देशभरात आज घडलेल्या प्रमुख घडामोडी आपण डिजिटल प्रभातच्या टॉप न्यूज मधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी गीते. जाणून घेऊयात आजच्या ठळक घडामोडी. केंद्रीय निवडणूक आयोगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला ढाल तलवार हे चिन्ह दिलंय. काल शिंदे गटाला आयोगाकडून बाळासाहेबांची शिवसेना हे नाव देण्यात आलं होतं. त्यानंतर आज चिन्हाबाबतचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतला असून ढाल तलवार हे चिन्ह देण्यात आलंय. दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या गटाला आयोगाकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव तर मशाल चिन्ह देण्यात आलंय. त्यामुळे आता मशाल विरुद्ध ढाल तलवार असा सामना दोन्ही गटात रंगणार आहे. मुख्यमंत्री शिंदे गटाकडून निवडणूक आयोगाला तळपता सूर्य, पिंपळाचं झाड आणि ढाल तलवार या चिन्हांचे पर्याय देण्यात आले. राज्यात घडत असलेल्या वेगवान घडामोडींमुळे आणि त्यातून निर्माण झालेल्या गोंधळामुळे एकूणच महापालिका निवडणुकांबाबत अनिश्चितता निर्माण झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही आज पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी मुंबईत संवाद साधलाय. त्यांनी यावेळी सकारात्मक राहत कामाला सुरुवात करण्याचे आदेश देतानाच आपण स्वबळावर लढणार असल्याचं जाहीर केलंय. एकनाथ शिंदे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर बराच धुरळा उडला होता. शिंदे राज यांची तर राज आणि शिंदे यांची भेट घेतली होती. गणपतीच्या काळात तर भाजपच्या नेत्यांनी राज यांच्या निवासस्थानाला भेट देण्याचा प्रकार निरंतर सुरू होता. या भेटी अर्थातच मुंबई महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने घेतल्या जात असल्याची पतंगबाजी सुरू होती. राज्यातील सध्याची स्थिती पाहता आणि राजकीय पक्षांकडून झालेला भ्रमनिरास लक्षात घेता लोक मनसेकडे पर्याय म्हणून पाहत असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पालघर साधू हत्याकांड प्रकरणाचा तपास सीबीआय कडे वर्ग करण्यास महाराष्ट्र सरकारने परवानगी दिली आहे. या प्रकरणाचा तपास हस्तांतरण करण्यास काही हरकत नसल्याचं शपथपत्र महाराष्ट्र सरकारकडून सर्वोच्च न्यायालयात आज सादर करण्यात आलंय. पालघर साधू हत्याकांड प्रकरणाची चौकशी सीबीआय कडे सोपवण्यास मंजुरी असल्याचं महाराष्ट्र सरकारने म्हटलंय. या प्रकरणी आतापर्यंत 200 जणांना अटक करण्यात आली आहे. यातील 58 जणांना जामीन मंजूर केलाय, तर 47 आरोपींना ठाणे जिल्हा सत्र न्यायालयाने प्रत्येकी 15,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केलाय. यापूर्वी आरोपींविरोधात ठोस पुरावे जमा करण्यासाठी सीआयडीने 808 संशयितांची चौकशी केली, तसेच 108 साक्षीदारांविरोधात जबाब नोंदवलाय. एसटी महामंडळातील प्रशासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचं वेतन रखडलंय. महिन्याची 10 तारीख उलटून गेली तरी देखील वेतन मिळालं नाहीये. चालक, वाहक आणि तांत्रिक कर्मचाऱ्यांना केवळ बेसिक वेतन देण्यात आलंय, मात्र त्यातीलही भत्ते थकित आहेत. वेतनाअभावी कर्मचाऱ्यांचे पीएफ, विमा, घराचे हप्ते रखडलेत. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. वेतन मिळालं नाही तर एसटी कर्मचारी आंदोलन करणार असल्याची माहिती समोर आली आहे. ऐन दिवाळीत एसटी कर्मचारी संपावर गेले तर याचा मोठा त्रास प्रवाशांना सहन करावा लागणार आहे. दरम्यान मागील वर्षी 2 महिन्यांहून अधिक काळ एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू होतं, त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय झाली होती. बीड शहर विभागाचे भाजप शहराध्यक्ष भगीरथ बियाणी यांनी आज सकाळी स्वतःवरच गोळी झाडून आत्महत्या केली आहे. या आत्महत्येचं कारण अद्याप समोर आलं नाहीये. बीड शहराच्या राजकारणातील तरुण चेहरा म्हणून भगीरथ बियाणी यांच्याकडे बघितलं जात होतं. या घटनेमुळे बीडमध्ये खळबळ उडाली आहे. बीडमधील मीरा नगर भागात राहत्या घरी परवाना असलेल्या रिव्हॉल्व्हरने स्वतःवर गोळी झाडून घेतली आहे त्यांनी. या घटनेत त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी त्यांना तातडीने फिनिक्स रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं अशी माहिती बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दिली. शिवसेनेच्या दोन्ही गटांना नवं नाव मिळालंय, त्यांना त्यांचे चिन्हही मिळाले. शिवसेनेची मशाल आम्ही घराघरात पोहोचवण्याचं काम करू, आम्हाला हवं होतं ते नाव मिळालं आहे. मात्र बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचं नाव घेणाऱ्या शिंदे गटाने दिघे यांचं नाव का सुचवलं नाही असा सवाल कोल्हापूर शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पवार यांनी उपस्थित केलाय. ते आनंद दिघे यांचं नाव वापरतात, त्यांचे फोटोही छापतात.
बाळासाहेब ठाकरेंचे फोटो छापतात मात्र पक्षासाठी नाव सुचवताना त्यांनी दिघे यांचं नाव का घेतलं नाही असा सवाल करतानाच हे दिघे यांना विसरलेत, आज न उद्या बाळासाहेब ठाकरे यांनाही विसरतील असेही संजय पवार म्हणाले. ज्यांच्यामुळे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्या पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा किंवा देवेंद्र फडणवीस यांचे तरी नाव शिंदेंनी पक्षाला लावायला पाहिजे होतं असा खोचक सल्लाही त्यांनी दिलाय. समाजवादी राजकारणातील सर्वात मोठा आधारस्तंभ आणि उत्तर प्रदेशचे 3 वेळा मुख्यमंत्री राहिलेले धरती पुत्र मुलायमसिंह यादव यांच्या पार्थिवावर मंगळवारी त्यांच्या मूळ गावी सैफे येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार झालेत. त्यांचा मुलगा अखिलेश यादव यांनी त्यांच्या पार्थिवाला मुखाग्नी दिलाय. मुलायमसिंह यांच्या अंतिम दर्शनासाठी लाखोंचा जनसागर लोटला होता. 85व्या वर्षी मुलायमसिंह यांनी हरियाणातील गुरुग्राम येथील एका खासगी रुग्णालयात सोमवारी अखेरचा श्वास घेतला. यानंतर सोमवारी सायंकाळी त्यांचं पार्थिव सैफई येथे आणण्यात आलं. या प्रसंगी सैफई येथे त्यांच्या अंत्यदर्शनासाठी मोठ्या संख्येने लोक उपस्थित. सरकार जेव्हा भ्रष्टाचारांच्या विरोधात कारवाई सुरू करतं तेव्हा एक समूह आमच्या विरुद्ध ओरड सुरू करतो. लोकांना लुटणाऱ्यांच्या विरोधात मी कारवाई करायची नाही का? काँग्रेसच्या नेत्यांना विचारा, त्यांनी गुजरात मधील स्टॅच्यू ऑफ युनिटीचा कधी दौरा केलाय का? जे लोक भूमिपुत्र सरदार वल्लभभाई पटेल यांचा सन्मान करत नाही त्यांच्यासाठी गुजरात मध्ये कोणतीही जागा नाही अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर टीकास्त्र सोडले. काँग्रेसच्या अध्यक्ष पदासाठी निवडणूक होत असून ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन खरगे आणि शशी थरूर यांच्यात लढत होते. 17 ऑक्टोबरला मतदान तर 19 तारखेला निकाल लागणार असल्यामुळे दोन्ही नेते राज्यातील मतदारांना भेटून प्रचार करते. त्या अंतर्गत खरगे हे आसाममध्ये आले असून काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी आपल्याला घरी बोलवलं होतं, तुम्ही पक्षाची जबाबदारी घ्या असं त्यांनीच आपल्याला सांगितलं असं खरगे यांनी आज स्पष्ट केलं. सोनिया गांधी यांच्याशी झालेल्या चर्चेची माहिती देताना खरगे यांनी, मी त्यांना सांगितलं की मी अध्यक्ष पदासाठी 3 नावं सुचवू शकतो, त्यावर मी तुम्हाला नावं विचारत नसून पक्षाचं नेतृत्व करण्यास सांगत असल्याचं त्या मला म्हणाल्या. गांधी कुटुंबातील कोणीही व्यक्ती अध्यक्ष होण्यास तयार नसल्यामुळे आपण निवडणूक लढण्यास तयार झालो असंही सांगितलं. रशियाने युक्रेनवर आज सलग 2ऱ्या दिवशीही मोठा हवाई हल्ला केलाय. देशभरात ठिकठिकाणी केलेल्या क्षेपणास्त्रांच्या हल्ल्यात किमान 14 जण ठार झालेत आणि 12 जण जखमी झालेत. राजधानी क्यूच्या परिसरातही रशियाच्या क्षेपणास्त्रांचा मारा झालाय. रशियाच्या क्षेपणास्त्रांच्या माऱ्यात युक्रेनमधील राजधानी क्यूसह 8 प्रांतातील किमान 11 सार्वजनिक बांधकामांचं नुकसान झालंय असं युक्रेनचे पंतप्रधान डेनिश मिगल यांनी म्हटलंय. यात ऊर्जा प्रकल्पांचंही नुकसान झालं असल्यामुळे अनेक शहरांमधील वीज आणि पाणी पुरवठा खंडित झालाय. तसेच संपर्काची यंत्रणाही खंडित झाली आहे असंही पंतप्रधानांनी सोशल मीडियावर सांगितलं.